नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अस्नोटी श्री क्षेत्र कृष्णापूरच्या श्री विठोबा पालखी दर्शनाचा सोहळा आणि वारी जून 26, 27 आणि 28, 2023. कारवार श्री क्षेत्र पंढरपुराचे दुसरे प्रति पंढरपूर मंडळार कारवार अस्नोटीचे श्री विठोबा रोखमाई श्री क्षेत्र कृष्णापूर या श्री क्षेत्रात ब्रेस्तार 29 जूनाक जावच्या आषाढी एकादशी निमित्तान श्री विठोबा रोखमाई देवस्थाना वतीन श्री विठोबाच्या पालखीची विठ्ठल भक्त वारकरी ताळ मृदंगाच्या तालात आणि हरिनामाच्या गजरात वर्ष पद्धतीप्रमाणे भक्तिमय वातावरणात जावची वारी जून 26, 27 आणि 28 तारखे असून श्रीच्या पालखी दर्शनाचा सोहळा या 3 दिवस गावागावात जातलो. 26 जूनाक कोळगे, अस्नोटी, थोर्लेबाग, होसाळी, आरव, मुकडाबाग, मुडगेरी, आंगडी, माजाळी आणि माजाळीच्या गणपती देवस्थानाकडे पर्यंत. 27 जूनाक माजाळी, सानमुडगेरी, कोठार, रामनाथ मंड, गांवगेरी, बावळ, चिंचेवाडा, मन्नावाडा, बेतनाईकवाडा, नागपोंड, देवावाडा, गारशेवाडापर्यंत आणि 28 जूनाक तारीवाडा, कणसगिरी, बिरतुळबाग, हळेबाग, सकल कोळगेपर्यंत पालखी दर्शनानंतर वापस पूर्वस्थितीत पालखी श्रीच्या देवस्थानाकडे आगमन जाऊन वारी आणि पालखी दर्शनाची समाप्ती जातली. अख्खा गाव भक्तिरसान आणि हरिनामाच्या जयघोषान तल्लीन भक्तिमय जावच्या या वारीत नमूद केलेल्या या सगळ्या गावच्या आणि इतर श्री विठ्ठल भक्तांन सहभागी जाऊन वर्ष पद्धतीप्रमाणे आरती आणि दर्शन घेऊन कृतार्थ जाऊन वारीची शोभा वाढवची असे श्री विठोबा रोखमाई सेवा समिती आणि बावा कुटुंबी कृष्णापूर हेमचे तर्फेन भक्ताक विनंती केला. होन्नावर हिंगा मूळ गणपती देवळाच्या सभागृहात उत्तर कन्नड जिल्हास्तरीय भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बैठकीत माजी आमदार रुपाली नाईक हेमी भाग घेतलो. या बैठकीत राष्ट्रीय प्रधान कार्यदर्शी CT रवी, विभाग प्रमुख गिरीश पटेल, सहप्रभारी NS हेगडे, जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नाईक, विधान परिषद सदस्य केशव प्रसाद, राष्ट्रीय परिषद सदस्य MG नाईक, माजी सचिव अरग ज्ञानेंद्र, कोटा श्रीनिवास पुजारी, प्रमोद मधोराज, माजी स्पीकर विश्वेश्वर हेगडे कागेरी, आमदार दिनकर शेट्टी, माजी आमदार सुनील नाईक, सुनील हेगडे, जिल्हा आणि मंडळाचे विविध स्तराचे पदाधिकारी, निवड येयले प्रतिनिधी हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार जिल्ह्यात पावसाचे आगमन. आज दिवसभर कारभारात सतत पावसाची हजेरी. कारवार पावसाचे मृग नक्षत्र सण ब्रेस्ताराक आर्द्रा नक्षत्र सुरू झाले.
आणि काल शुक्रवार सांजेच्यान कारवार जिल्ह्यात खरे पावसाचे आगमन जाले असे दिसून येले। कारवारात काल रात्री सुरू जाल्लो पावस सकाळपर्यंत तसोच थंडसाणेन पडत आशिल्लो। कारवार, अंकोला, कुमठा, होन्नावर, शिरशी आणि घाटार या पावसाची सतत हजेरी आशिल्ली। दैनंदिन कामाक वयच्या लोकांली गैरसोय जाली। कारवारात सांजेर 5 पर्यंत पावस पडतेर आशिल्लो। रस्त्या बाजून आशिल्ल्या बंजर जमनीत उदक साठिल्ले दृश्य पळोवंक मेळटाले। सांजेर 6 नंतर मात्र पावस कमी जाल्लो दिसून येयलो। शाळा शिक्षकिल्या वर्गावणी विरुद्ध विद्यार्थ्याले आंदोलन, शाळेक कुलूप घालून आक्रोश, विद्यार्थ्याबरोबर पालक सामील। कुमठा कारवार जिल्हा कुमठा तालुक्याच्या कतगल उप्पिनपट्टण सरकारी प्राथमिक शाळेत शिक्षकी संध्या रायकर हेमका वर्गावणी केल्ल्या विरोधात शाळे विद्यार्थी, SDMC सदस्य आणि पालक मेळून शाळेच्या आवारात आंदोलन केले। 50 पेक्षा जास्त विद्यार्थी आशिल्ल्या शाळेत सुव्यवस्थित शिकोवच्या बाईक अचानक वर्गावणी केल्ल्यान विद्यार्थ्याचेर विपरीत परिणाम जातलो अशें पालकान असमाधान व्यक्त करून शाळा SDMC अध्यक्ष आणि सदस्यान शाळेक कुलूप घालून आंदोलन करून या सरकारी धोरणा विरुद्ध आक्षेप व्यक्त केलो। शिक्षण खात्यान योग्य न्याय दिवचो म्हणून आग्रह केलो। कारवार बाजाराच्या इंग्लिश आणि कन्नड शाळा SDMC अध्यक्ष आणि सदस्य हेमचे बरोबर चर्चा करून सोमारच्यान विद्यार्थ्याक शाळेत न धाडता सगळे विद्यार्थ्यांक घेऊन मिरवणूक काढून जिल्हाधिकारी कार्यालयात हजर करचे तयारी केला। शाळेक शिक्षकच दिना जाल्यार विद्यार्थ्यांनी शाळेत तरी कित्याक येवचे असो प्रश्न पालकान केलो। हेजेर शिक्षण खाते किती निर्णय घेता ते पळोवचे पडटले। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।